कोणतीही भाजणी न करता आणि जास्त मेहनत न करता फक्त पीठ वाफवून कोमट पाण्यात मळून गव्हाची एकदम खुसखुशीत चकली कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही चकली एकदम खुसखुशीत होते. पहिल्यांदा जरी अशी चकली करत असाल तरीसुद्धा नक्कीच खुसखुशीत चकली होणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एखाद्या कॉटनच्या रुमालावर किंवा कापडावर याला काढून घ्यायचं. आता त्यानंतर या पिठाची आपल्याला म्हणजे कापडाची आपल्याला वरती गाठ बांधून घ्यायची जेणेकरून पीठ वाफवताना आतमध्ये पाणी जाऊ नये. अशा पद्धतीने याची गाठ मारून घ्यायची. त्यानंतर हे पीठ आपल्याला एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये आपण वाफवणार आहे कुकरमध्ये, त्यामुळे कुकरच्या डब्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं. आता गॅसवर मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. एक शेवटी चाळण ठेवायची आणि त्याच्यावर हा कुकरचा डबा ठेवायचा. वरती याला झाकण लावायचं जेणेकरून पाणी यामध्ये पडणार नाही आणि झाकण लावून 20 ते 25 मिनिट हे पीठ वाफवून घ्यायचं आणि कुकरची शिट्टी याची आपल्याला काढून घ्यायची. 20 ते 25 मिनिट झालेले आहेत आणि इथं आपलं पीठ देखील हे चांगलं वाफलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा हा अलगद एक गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपलं पीठ हे एकदम चांगलं वाफलेलं आहे. आता याला आपण ताटामध्ये एखाद्या साईडला काढून घेऊया. आता हे पीठ एकदम गरमच आहे तोपर्यंतच याला फोडून घ्यायचं. जास्त गार झालं तर हे कठीण होतं. गरम गरम असतानाच हे पीठ फोडून घ्यायचं आणि चाळून देखील पटकन घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे खूप कठीण होतं. आता ताटामध्ये मी चाळणीमध्ये एक गोळा घेऊन अशा पद्धतीने पीठ सगळं चाळून घेणार आहे. याच्याऐवजी तुम्ही पेपरवर हे पीठ घेऊन लाटण्याने हे पीठ फोडून देखील तुम्ही हे चाळू शकता. अशा पद्धतीने इथं मी हे सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं कोमट तेल घालून घ्यायचं आहे. जवळजवळ 3 ते 4 चमचे. जास्त आपण इथं तेल नाही वापरणार. फक्त 3 ते 4 चमचे छोटे आपण तेल घातलेलं आहे. आता हे तेल पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचं. 1-2 मिनिट फक्त चोळून घ्यायचं. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 4 चमचा मी इथं तिखट वापरलेला आहे, आपला पोह्याचा जो चमचा असतो तो. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ, 1-2 चमचे धने पावडर, 2 चमचे जिरे पावडर, साधारण 1 चमचा ओवा, 2 चमचे तीळ इथं मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालायचं आणि हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये सगळीकडे हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला याचा एकदम मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हे पाणी आपल्याला थंड इथं पाणी वापरायचं नाही. पाणी हे कोमट वापरायचं आणि कोमट पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण करायचं नाही आणि एकदम सैल पण पीठ करायचं नाही. मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने मीडियम मळून घ्यायचं आणि याला एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. अर्ध्या तासानंतर यातील थोडं पीठ घालून आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं. आता मी वहीचा अशा पानाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच्यावरती मी अशा पद्धतीने चकली गाळून घ्यायची. इथं मी आता 4 चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मीडियम असं गरम झालं की यामध्ये एक चकली सोडून घ्यायची. जास्त चकली तळताना गर्दी पण करायची नाही. थोडासा स्पेस ठेवायचा आणि अशा पद्धतीने मी थोड्या चकल्या घालून मी सगळ्या अशा पद्धतीने तळून घेणार आहे. गॅस पूर्णपणे लो टू मीडियम करायचा. हाय गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर वरून आपली चकली करपेल आणि आतून पीठ कच्चं राहील. त्यामुळे लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि 3 ते 4 मिनिट ही चकली तळून घ्यायची. ही चकली एकदम खायला कुसकुशीत होते आणि जास्त मेहनत न करता भाजणीचं टेन्शन नाही किंवा दळून आणण्याचं कसलं टेन्शन नाही. एकदम आपलं गव्हाचं जे आपण रेग्युलर चपातीला पीठ वापरतो त्या पिठाच्या चकल्या एकदम खुसखुशीत होतात. जवळजवळ 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि ही चकली तळलेली आहे. अशा पद्धतीने मी बाकीच्या देखील सगळ्या तळून घेणार आहे. इथं माझ्या सगळ्या ह्या चकल्या 1 किलोच्या तळून झालेल्या आहेत. एक तुम्हाला मी फोडून दाखवते. ही चकली बघा एकदम खुसखुशीत झालेली आहे. लगेच ही चकली फोडलेली आहे.
अशा पद्धतीने आपली ही चकली एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे आणि 1 किलोच्या ह्या एवढ्या चकल्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.